हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत अंड्याची भुर्जी। तर बघूयात आपण त्यासाठी लागणारं सामान। आपण इथे कढई तापत ठेवणार आहोत। कढई तापत आहे तोपर्यंत आपण बघूया सामान। हा आहे चिरलेला कांदा, 3 ते 4 मीडियम आकाराचे कांदे, हळदी, लाल तिखट, मीठ, तसेच आपण इथे 5 अंडी फोडून घेतलेली आहेत। तर आता आपण कढईमध्ये प्रथम तेल टाकूया। मी इथे कढईमध्ये थोडं तेल टाकून घेतलेलं आहे। आता ते गरम झाल्यानंतर आपण त्यामध्ये कांदा टाकूया। कांदा शिजून घेऊया। आपला कांदा छान गोल्डन ब्राउन झालेला आहे। आपण त्यात आता अंडी टाकूया। छान मिक्स करून घेऊया। छान मिक्स झालेला आहे। आता आपण त्यात हळद, लाल तिखट आणि मीठ टाकूयात। इथे मी अर्धा चमचा हळद, 4 चमचे तिखट टाकत आहे। त्याचप्रमाणे चवीपुरतं मीठ। आता मी हे छान मिक्स करून घेत आहे। इथे पाहू शकता तुम्ही किती छान व्यवस्थित मिक्स झालेलं आहे। आता आपण त्याच्यावरती झाकण ठेवून एक वाफ काढूयात। इथे आपण झाकण ठेवलेलं आहे। छान एक वाफ काढूयात, मग बघूया। आता आपण उघडून बघूयात। अजून थोडी शिजायला हवी आहे। आपण परत एक वाफ काढून घेऊयात। A few moments later. चला आपण उघडून बघूयात। आपली अंडा भुर्जी तयार झालेली आहे। ती तुम्ही गरम गरम वरण भातासोबत किंवा चपातीसोबत खाऊ शकता। थँक्यू।